पिंपरी चिंचवड मधील बोपखेल दापोडी आणि रक्षक चौक पिंपळे सौदागर हा लष्करी मार्ग कायमचा बंद राहणार यावर केंद्रीय संरक्षण मंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीत हे स्पष्ट झाले। मात्र बोपखेल वासियांसाठी पर्यायी मार्ग देण्यावर अंतिम तोडगा निघालाय, तर पिंपळे सौदागर वासियांसाठी कुंजीर मार्गावर डिसेंबर मध्ये निर्णय घेतला जाईल। पुण्यात पार पडलेल्या बैठकीला लष्करी अधिकारी, जिल्हाधिकारी, पिंपरी महापालिका आयुक्त आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते। बोपखेल वासियांसाठी लष्कराने नदीवर बांधलेल्या तात्पुरत्या पुलाच्या जागी कायमस्वरूपी पूल बांधण्याचे आदेश संरक्षण मंत्र्यांनी पिंपरी महापालिका आयुक्त राजीव जाधव यांना दिलेत। तुम्हाला काय अडचण असेल तर माझ्याकडे दिल्लीला पाठवा, आम्ही तिकडनं महापालिकेला एनओसी देण्याचा प्रयत्न करू। आणि त्यामुळे साधक बाधक चर्चा झाली आणि ॲम्युनेशन फॅक्टरीकडे तो पूल घेऊन परत नदीच्या बाजूने थोडा अप टू MSEBचं सबस्टेशन आहे तिथपर्यंत घेणे आणि मग परत मुख्य रस्त्याला मिळवणे आणि मग पुन्हा सुद्धा तिथले काही मधले टँक रोड वगैरेचा त्यांनी सर्वे करायला सांगितला, काही रस्त्याचं आपल्याला वाइंडिंग पण करावं लागेल मधल्या, जेणेकरून मग ट्रॅफिक सुरळीत आणि सुरक्षित होईल। परंतु आज मी हे सांगू इच्छितो की माननीय डिफेन्स मिनिस्टरने अतिशय पॉझिटिव्हली हा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे बोपखेलची कोंडी प्रथमदर्शनी फुटली असं आपल्याला म्हणता येईल। पिंपळे सौदागरबद्दलही आता माननीय सुप्रीम कोर्टापर्यंतचा तो आदेश असल्यामुळे मग त्यांनी तो रस्ता म्हणजे जो बंद केला आहे तो काही ओपन करण्याबद्दल निर्णय नाही घेतला। परंतु मागच्या बाजूला एक कुंजीर गोठा किंवा कुंजीर वस्ती ज्याला म्हणता येईल तिथून साई चौकापर्यंत एक रस्ता आहे, त्या रस्त्याच्या बाबतीतही आपण डिफेन्स मिनिस्टरकडे प्रस्ताव दिलेत। काही पोर्शन आमचा राहिला होता प्रस्ताव देण्याचा कुंजीर गोठ्याच्या मागच्या बाजूचा, एकत्रित प्रस्ताव पाठवा, तोही ते फास्ट प्रोसेस करतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे। देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांच्यासमवेत मी स्वतः जिल्हाधिकारी सौरभ राव आणि महापालिकेचे आयुक्त राजीव जाधव आणि संरक्षण विभागाचे अधिकारी यांच्यासमवेत बैठक झाली आणि या बैठकीमध्ये संरक्षण मंत्र्यांनी पर्यायी रस्ता निवडण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याच्या सूचना या अगोदरच्या बैठकीला दिल्या होत्या आणि त्याचा संपूर्ण आढावा घेतला। त्याचबरोबर बोपखेल गावातून खडकी कॅन्टोनमेंट हद्दीमध्ये जाणाऱ्या रस्त्याच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय झाला, संबंधित नदीवरती ब्रिज बांधून गवळीवाडा किंवा ज्या ठिकाणीहून टँक जातात संरक्षण विभागाचे त्याला लगत रस्ता करण्याच्या संदर्भामध्ये आणि सविस्तर त्याच्या येत्या 15 डिसेंबरपर्यंत अहवाल संरक्षण मंत्र्यांनी मागवलेला आहे आणि हा एकमेव पर्यायी रस्ता सुचवला आहे आणि तो रस्ता करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश संरक्षण मंत्र्यांनी दिलेत। या पुढील कालावधीमध्ये तो एकमेव रस्ता होईल अशी अपेक्षा आहे। पिंपळे सौदागराच्या बाबतीमध्ये देखील जो जुना रस्ता होता कुंजीरवस्ती ते कारंजे चौक हा रस्ता पुन्हा खुला करण्यात येणार नाही आणि या रस्त्याच्या संदर्भामध्ये कुणी आग्रह धरू नये, कारण न्यायालयाच्या निर्णयानुसार या रस्त्याच्या बाबतीमध्ये यापुढे निर्णय घेता येणार नाही असं स्पष्टपणे संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं। त्याचबरोबर कुंजीरवस्ती ते संरक्षण जागेच्या लगत पिंपळे सौदागरच्या मुख्य TP रस्त्यापर्यंत संरक्षण खात्याची काही जागा आहे, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महापालिकेचा रस्ता प्लस जागा काही आहे, त्या दोन्हीच्या बरोबर सीमालगत रस्ता सुचवलेला आहे। महापालिका आयुक्तांनी मी देखील त्या बैठकीला होतो आणि त्या रस्त्याला येणारा संपूर्ण खर्च हा संरक्षण विभागाने मागितलेला आहे जागेचा मोबदला म्हणून आणि सीमाभिंत बांधून महापालिका आयुक्तांनी तात्काळ या संदर्भामध्ये सहमती दाखवलेली